तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा भाऊ आकाश बेत्री आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतोय। तर भावांनो, आजची डिझाईन जी काय असेल ती तुम्हाला थंबनेलवर दाखवलेली आहे। तर तशा पद्धतीची डिझाईन कशी तयार करायची तर त्याच्या संबंधीची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे। आणि राहिला प्रश्न, आजचं जो काही मटेरियल असेल ते सगळं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे आणि सोबतच जी काही पीएलपी फाईल असेल तर ती पीएलपी फाईल सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या पीएलपी फाईलला कुठल्याच पद्धतीचा पासवर्ड या ठिकाणी लावलेला नाहीये। तर त्याच्यामुळे आताच एक व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब सुद्धा नक्की करून टाका। आणि मित्रांनो, ज्यांना कोणाला पीएलपी फाईल डाउनलोड करताना अडचण येत असेल, कुठल्या पद्धतीची अडचण असेल तर वर एक थंबनेल दाखवते, तर हा व्हिडिओ तुम्हाला चेक करायचा आहे। व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा व्हिडिओ चेक करू शकता। सोबतच मित्रांनो, जर व्हिडिओ पाहिला आणि व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर जर तुम्हाला काही अडचणी आल्या असतील किंवा अन्य दुसऱ्या कोणत्या एडिटिंगच्या संबंधित अडचणी असतील तर त्या सर्वांची माहिती देण्यासाठी मला इंस्टाग्रामला मेसेज करा। तर जी काही इंस्टाग्रामची लिंक असेल ती लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला मेसेज वगैरे करू शकता। सोबतच तुम्ही तयार केलेली जी काही डिझाईन असेल तर ती डिझाईन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी येऊन टॅग वगैरे करू शकता। तर ज्यांनी कोणी केलं नसेल त्याने येऊन नक्की या ठिकाणी करून घ्या। तर भावना, राहिला प्रश्न, आज मटेरियल काय देणार आहे, तर मटेरियल तुमच्या स्क्रीनवर आहे आणि जसं फोल्डरचं नाव आहे तर सेम टू सेम तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये असेल तिथं जाऊन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे। तर ह्याच्यामध्ये काही पेजेस अशा आहेत जे की मी तुम्हाला स्वतःसाठी दिल्यात, म्हणजे मी आता जी डिझाईन दाखवणार आहे तिच्यामध्ये वापरायच्या काय आहेत आणि काही जे आहेत ते ब्लँक दिलेले आहेत, म्हणजे जेणेकरून तुम्ही पुढे चालून सुद्धा ही पेज वापरू शकता आणि त्याच्यानंतर तुमचे जे काही थिंकिंग असेल ती लावून सुद्धा तुम्ही जे काही सोशल मीडियाची डिझाईन असेल ती या ठिकाणी करू शकता। आता हे उदाहरणार्थ जी काही पेज असेल तर मी खुली दिलेली आहे तुम्हाला, तर हिचा रंग वगैरे बदलू शकता आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने सुद्धा या ठिकाणी तुमच्या डिझाईन्स तयार करू शकता। तर सगळं तुम्हाला या ठिकाणी दिले, हे आयकॉन वगैरे दिलेत, फोटोशॉपचे वगैरे ॲडोबचे जे काही सॉफ्टवेअर असतील त्याचे, तर सगळं मटेरियल आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये। फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून जी काही माहिती देतोय ती माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल आणि त्याच्यानंतर तुम्ही सुद्धा तुमची डिझाईन या ठिकाणी तयार करू शकता। तर मित्रांनो, आता डिझाईन तयार करण्यासाठी दोन ॲप्लिकेशन आहे तुमच्याकडे, तुम्ही कशातही करू शकता। तर पिक्सल लॅब सुद्धा वापरा किंवा पिक्सआर्ट वापरा, तुमच्या मनावर राहील कशात करायचं ते। तर मी काय करतो, पिक्सल लॅब घेतो। आणि मित्रांनो, आज एक ट्रिक सांगणार आहे जी की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितली होती, ज्याच्यामुळे आपली जी काही डिझाईन असेल ते एकदम चांगल्या क्वालिटीची आणि MB मध्ये जास्त होते। तर ते कसं करायचं काय नाही ते सुद्धा आज माहिती देणार आहे। तर एकच काम करायचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, जी काही माहिती देतोय ती माहिती घ्यायच्या। तर पासवर्ड बरोबर मिळतोच जर तुम्ही माहिती घेण्यासाठी व्हिडिओ बघितला तर, बाकी तुमची इच्छा, माझं तर काही जात नाही, त्याच्यामध्ये नॉलेज देतोय तुम्हाला, घ्यायचं का काय करायचं ते तुमचं तुम्ही ठरवा। तर बेसिकली काय करायचं, सगळ्यात आधी आपलं जे काही ॲप्लिकेशन असेल तर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे। तर ओपन केल्याच्या नंतर सर्वात आधी हे जे काही न्यू टेक्स्ट असेल ते न्यू टेक्स्ट या ठिकाणी डिलीट करायचं आहे। तर हे डिलीट झाल्याच्या नंतर कॅनव्हास असं मोकळं होऊन जाईल। तर कॅनव्हास मोकळं झाल्याच्या नंतर इथं वर 3 डॉटवर क्लिक करायचं, त्याच्यानंतर एक ऑप्शन असेल इमेज साईज, तर ह्या इमेज साईजवर क्लिक करायचं। हे जे काही 1280 या ठिकाणी आलं असेल तर हे खोडायचं आणि इथं काय करायचं, 8 टाकायचं आहे हाईटमध्ये, विड्थमध्ये। त्याच्यानंतर जी काय हाईट असेल ही हाईट तुम्हाला ठेवायची आहे 10। तर 8/10चा रेशो या ठिकाणी सिलेक्ट करायचा, त्याच्यानंतर ओकेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं। जसे तुम्ही एक क्लिक करसाल तर तुमचा जो काही रेशो असेल तो अशा पद्धतीनं 8/10च्या ह्याच्यामध्ये कन्वर्ट होऊन जाईल। तर हे झाल्याच्या नंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं। आणि आता या ठिकाणी मी काय करतो, जे काही फोल्डर असेल तर ते फोल्डर या ठिकाणी ओपन करतो। तर बघू शकता अशा पद्धतीनं फोल्डर ओपन झालेला आहे। तर आता ह्याच्यामध्ये सगळ्या पेजेस आहेत। तर सगळ्यात आधी काय करायचं, हे जे काही व्हाईट कलरचं बॅकग्राऊंड दिलं असेल तुम्हाला, तर हे बॅकग्राऊंड तुम्हाला काय करायचं या ठिकाणी घ्यायचं। तर आता हे बॅकग्राऊंडमध्ये मी काय केलेलं आहे, ऑलरेडी ह्याच्यामध्ये जे काही आयकॉन होते तर ते आयकॉन या ठिकाणी लावलेले आहेत। तर ही पेज तुम्हाला सेपरेट दिलेली आहे मी आयकॉनची। तर हे आयकॉनची जी काही मी लेंथ ठेवली होती किंवा ओपॅसिटी ठेवली होती ती ठेवली होती 15ची। तर तुम्हाला ते खुलं दिलेलं आहे, तर तुम्ही डायरेक्ट सुद्धा या ठिकाणी येऊन वापरू शकता तुमच्या मनावर, तुम्हाला जसं वापरायचं असेल तसं। तर हे ब्लँकमध्ये सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे। तर हे सगळ्यात आधी काय करायचं, बॅकग्राऊंडला सेट करून घ्यायचं। बॅकग्राऊंड सेट झाल्याच्या नंतर प्लस आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं। आणि आता या ठिकाणी काय करायचं, तुम्हाला आपलं डिझाईन वरून खाली तयार करत आणायची। तर सगळ्यात वर काय लावायचं, आपल्याला जे काही आपलं गणपती बाप्पाचं नाव असेल तर ते नाव आपल्याला काय करायचं या ठिकाणी लावायचं आहे। तर त्याच्यासाठी काय करायचं, सगळ्यात आधी ही पेज या ठिकाणी घ्यायची। तर ही तुम्हाला मी लाल रंगामध्ये दिलेलं आहे, कारण व्हाईट जो काही बॅकग्राऊंड असेल त्याच्यावर लाल रंग चांगला दिसतो, त्याच्यामुळे हे ठेवले। जर तुम्हाला चेंज करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी बदल करू शकता, पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड करेल। हे झाल्याच्या नंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आणि आता काय करायचं, लागले जो काही गणपती बाप्पाचा फोटो असेल तो सुद्धा या ठिकाणी तुम्हाला काय करायचा आहे, घ्यायचा आहे। तर हा PNG सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये। तर हा लावायचा, त्याच्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून खाली यायचं। तर आता या ठिकाणी आल्याच्या नंतर काय करायचं, आता मी हे तुम्हाला डायरेक्ट दिलेलं आहे। तर बेसिकली बघा, या ठिकाणी तुम्हाला 3 पेज दिसत असतील जे की सर्कलमध्ये आहेत। तर याच्यामधली जी काही पहिली असेल तर ही निस्ती खुली दिलेली आहे, म्हणजे ह्याच्यात कुठला त्याचा इमोजी नाही आहे, काय नाही। आणि जे दुसरी तुम्हाला दिसत असेल तर ह्याच्यामध्ये मी एक डिझाईन करतानाचा एक माणूस आहे, तर त्याची फोटो टाकून तुम्हाला दिलेलं आहे। तर आपण काय करूयात, हे या ठिकाणी घेऊयात, म्हणजे तुम्हाला दिसेल की एक्झॅक्टली मी काय म्हणतोय ते। तर हे बघा,
अशा पद्धतीने आले। तर आता हे जे काही फ्रेम असेल त्या फ्रेममध्ये मी एक मुलगा आहे जो की डिझाईन करतो तो अटॅच केलेला आहे। तर आता ही फ्रेम या ठिकाणी लावलेली आहे। आता सोबतच हिच्या मी काय केलं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ब्लँक सुद्धा दिले, म्हणजे त्याच्यावर कुठलेच फोटो नाही, म्हणजे हिचा डायरेक्ट कलर तुम्ही काय करू शकता या ठिकाणी चेंज करू शकता। तर ती दिली। त्याच्यानंतर हे जे काही नावं असतील म्हणजे जे काही सणाचे उत्सवाचे तर हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी व्हाईट टेक्स्टमध्ये मी दिलेले आहेत। आता मग हे घ्यायचे, आता ह्याचा रंग तुम्ही बदलू शकता। तर याचे रंग बदलण्यासाठी काय करायचं, कलरच्या ऑप्शनवर यायचं आणि इथं आल्याच्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने चेंज करू शकता। तर दोन्ही तुम्हाला जर बदलायचे असतील तर चेंज करू शकता। या ठिकाणी एकदम चांगल्या पद्धतीने तुम्हाला दिलेलं आहे। तर आता हे झालं। मग हे झाल्याच्या नंतर प्लस आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि आता इथं काय करायचं, खाली यायचं। तर इथं आल्याच्या नंतर ही एक आपली वरची पट्टी राहिली होती, तर ही सोशल मीडियाची पट्टी या ठिकाणी काय करायची तुम्हाला टाकायची। तर आता ही टाकल्याच्या नंतर काय करायचं, जो काही गणपती बाप्पाचा फोटो असेल तो फोटो तुम्हाला फक्त काय करायचा वर घेऊन जायचा, जेणेकरून काय होईल ती जी काही पट्टी असेल ती पट्टी खाली जाईल आणि त्याच्यानंतर नाव वर येऊन जाईल। तर एक मिसिंग राहिली होती ती टाकून दिलेली आहे। तर मग आता स्ट्रक्चर या ठिकाणी झाले। मग आता इथं झाल्याच्या नंतर काय करायचं, प्लस आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरीच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि आता सगळ्यात शेवटी काय करायचं, आपला जो काही मॉडेल असेल तर तो मॉडेल तुम्हाला या ठिकाणी काय करायचं घेऊन यायचा। तर आता ही तुम्हाला अशा पद्धतीनं ब्लँक दिलेली आहे, म्हणजे हिच्यावर कुठलंच मी नाव वगैरे टाकलेलं नाही आहे, काय नाही। तर जेणेकरून तुम्हाला जसं पाहिजे असेल तशा पद्धतीचं टेक्स्ट वगैरे तुम्ही या ठिकाणी टाकू शकता। त्याच्यामुळे ते तुमच्यासाठी दिलं आहे आणि हे जे काय असेल तर हे माझ्यासाठी दिलेलं आहे। तर या ठिकाणी मी सुद्धा मजा लावून घेतो। आणि मित्रांनो, आनंदाची गोष्ट अशी आहे, तर येणाऱ्या 1 तारखेपासून आपले जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप असतील तर ते आपले ग्रुपसुद्धा तयार होणार आहेत। तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला माहिती देत राहील आणि ज्यांना कोणाला अडचण येत असेल त्यांनी डायरेक्टली माझ्यासोबत बोलू शकतात किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून कॉन्टॅक्ट करू शकतात। तर ते एक नवीन फीचर आपण ॲड करणार आहोत। सोबतच अजून एक स्पेशल तुमच्यासाठी आहे, तर सेपरेट व्हिडिओ येईल 4-5 मिनिटाचा, त्याच्यामध्ये सगळं सांगेल। तर इथं तुम्हाला जस्ट डेमो दिला मी काय होतं काय नाही। तर अशा पद्धतीनं फोटो वगैरे लावायचा भावना तुम्हाला। आणि हे झाल्याच्या नंतर एक आपली PNG इथं उरलेली होती, तर ही वाली PNG, तर आमच्याकडे सर्व प्रकारच्या डिझाईन्स तयार करून मिळतील। तर हिचा सुद्धा कलर मी तुम्हाला जसं दाखवलं होतं तशा पद्धतीने या ठिकाणी चेंज करू शकता जर तुम्हाला आवडत नसेल तर। पण मी जसं दिलंय तर ह्याच्या पद्धतीनं हे सगळं सेटअप चांगला होता। आणि त्याच्यानंतर सर्वात शेवटी एक ॲडिशनल म्हणून मी काय केलं, हे जे काही फुग्याच्या डिझाईन होत्या 2-3 माझ्याकडं, तर ते मी या ठिकाणी आपल्या डिझाईनमध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून काय होईल अट्रॅक्शन थोडंसं वाढून जाईल। तर हे सुद्धा नवीन केलं आहे काहीतरी। याच्यानंतर थोडेसे अजून तुम्ही काही चेंजेस वगैरे या ठिकाणी करू शकता तुम्हाला जर लागत असतील तर। बाकी तर मी या ठिकाणी सगळं सेटअप तुम्हाला तयार करून दिलेलं आहे। त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी काय करायचं, तुम्हाला तुमचा जो काही लोगो वगैरे असेल तर तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, प्लेस करू शकता। तर मी अशा पद्धतीनं काहीसं ब्लॅक रंगामध्ये लोगो घेतलेला आहे। तर हा लोगो मी या ठिकाणी लावला आहे। जर तुम्हाला लावायचा असेल तर तुम्ही सेम टू सेम या ठिकाणी तयार करू शकता आणि त्याच्यानंतर हा लोगो या ठिकाणी वापरू शकता। तर भावनो, फायनली जी डिझाईन तुम्हाला मी थंबनेलवर दाखवली होती तर सेम टू सेम तशा पद्धतीची डिझाईन या ठिकाणी दाखवलेलं आहे। तर ह्या डिझाईनमधून तुम्हाला तुमचं जे काही नाव वगैरे असेल माझं, तर हे सगळं खोडायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही नाव वगैरे असेल ते या ठिकाणी टाकायचं आहे। तर मी जशी अशा पद्धतीनं ब्लँक पट्टी दिलेली आहे तर ही पट्टी वापरू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचं नाव वगैरे या ठिकाणी टाकू शकता। आणि मित्रांनो, ज्यांना नाव टाकायचं समजत नसेल तर ह्या नावासाठी मी सेपरेट व्हिडिओ तयार केला होता काही दिवसाखाली, तर त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय आणि थंबनेल तुम्हाला वर दिसते। तर हा व्हिडिओ जाऊन तुम्हाला चेक करायचा, त्याच्यामध्ये मी नाव वगैरे कसं तयार करायचं ते सगळं तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं होतं। तर मग भावनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर भावनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत काळजी घ्या। धन्यवाद।